मॉर्निंग गाईज. आज मी चाललो आहे पुण्याला. ते इम्पल्सचं काम करत आहे थोडंफार. तर ही मी कसं आहे कंडिशन बघता हिला आपल्याला मॉडिफाय करायची. ते जस्ट हिचं नॉबी टायर टाकायचं. नॉबी टायरसाठी मला पुण्याला जावं लागेल. तर रॅल्कोची डीलरशिप राज ऑटो पार्ट्सकडे आहे आणि तिथं आपल्याला पाहिजे नॉबी टायर. तर हा आमचे चिरंजीव माझ्या मागं लागलेत. बाय बाय कर बाबू, बाय बाय कर. शौर्या बाय बाय कर, बाय बाय. तर बघूया आता आपली ही गाडी किती ॲव्हरेज देते. मला डाऊट आहे ब्लॉक पिस्टनचं काम आहे तिच्या. ॲव्हरेज बहुतेक कमी भेटेल आपल्याला. तर पहिला आपल्याला कात्रजला जायचं आहे इथून. तर कात्रजा बहुतेक आपण नॉनस्टॉप मारूया, बघूया किती होते. तर ही आमची खोपोली, हे आमचे हनुमान मंदिर. जय बजरंगबली. हा आमचा KMC कॉलेज आणि इकडे जनता विद्यालय. जनता विद्यालय. आम्हाला गतिरोधक का असं माहीतच नाही. आमची गाडीच तशी आहे, त्याच्यामुळे मी कसं पण चालवतो. तर हा इथून घाट सेक्शन चालू झालेलं आहे. वाघजाई देवीचं मंदिर. हा आहे खंडा. आयशा विला. तर ही रॉल्स रॉयल आहे, झाकून ठेवले. तर इथली स्टोरी खूप भयानक आहे. तर तुम्ही यूट्यूबला जर तुम्हाला इथली स्टोरी काय होती काय नाही ती बघायची असेल तर यूट्यूबला सर्च मारा आयशा विला लोणावळा. तर या गाडी ही रॉल्स रॉयस आहे त्या टायमातली, झाकून ठेवली. चला आपण जाऊया पुढे, आपला टाइम होते. तर ही आपली इम्पल्स. चला आपण निघूया पुढे. तर ही आपली सगळ्यांची माऊली एकविरा माऊली. सगळ्यांची आई एकविरा आई. जय एकविरा माते की. तर आपण आता आलो कात्रजला. तर इथं आमची बहिणाबाई राहते आदिती. तर तरी आता इथून पुढे आपल्याला राज ऑटो स्पेअर कुठे तिथे नेणार आहे. आपण पहिले तिला भेटू आणि नंतर इथून पुढे निघूया. कात्रजमधून निघालो चालू राज ऑटो स्पेअरकडे. आणि पुढे कुठे बघा आपली बहिणाबाई म्हणजे आदिती. तर आपण
तिला फॉलो करूया, तिला माहिती आहे ऑटो स्पेअर पार्ट कुठे आहे. तर चला तिला फॉलो करून जाऊया. तर आपला हिरो इम्पल्सचा आपल्याला मागचा टायर भेटलेला आहे, नॉबी रॅल्कोचा भेटलेला आहे. आणि पुढचा आपली रिंग 19ची असल्यामुळे आपले रिंग चेंज करावं लागणार आहे. आपल्याला 19चा टायर भेटणार नाही, आपल्याला 21ची रिंग टाकायला लागणार आहे. 21चा टायर भेटतो त्यासाठी. तर ही आपली बहिणाबाई. मागचा मोटोक्रॉस टायर भेटला आहे, बघा शकता. बटन टायर रॅल्कोचा. बट पुढच्यासाठी रॅल्कोचा टायर नाही आहे. ॲक्च्युली मोटोक्रॉस टायर या साईजमध्ये येत नाही, कारण ही साईज आहे 90 19ची रिमला मोटोक्रॉस टायर येत नाही. सो त्यासाठी आपल्याला ही रिम आहे, रिम आणि स्पोक हे 21च्या साईजचे टाकावं लागेल. म्हणजे आता आपला टायर मोठा होणार आहे. 21च्या साईजमध्ये टायर आहे, भेटून जाईल. ॲक्च्युली घेतला आहे. तर आपल्याला मी आता आलो आहे पुणे येथील राज ऑटो स्पेअरमध्ये. हा प्रॉपर इम्पल्स आणि एक्सपल्ससाठी त्यांची डीलरशिप आहे. तुम्हाला कुठलाही पार्ट इम्पल्स किंवा एक्सपल्सचा इथं अवेलेबल होऊन जाईल. तर हा पुण्यामध्ये हडपसर रोडला आहे. तर हे आहे स्पोक इम्पल्ससाठी 21ची रिंग करायला. ही एका बॉक्समध्ये का, तर ही आहे 21ची रिंग बॉक्समध्ये. त्याची प्राईस बघू शकता तुम्ही, 1320. आणि मित्र याची काय प्राईस आहे? 702 स्पोक प्लस निप्पल. ओके. आता हा फ्रंट टायरचा हब खोललेला आहे, त्याला ब्लॅक स्प्रे पेंट मारलेला आहे. ते काका आहेत जे आपल्याला 19ची रिमला 21ची रिम 19ची रिम होती आपली, त्याला 21ची रिम बसून देणार. त्यांच्याकडे मी घेऊन आलो आहे. यांचा शॉप आहे नानापेठमध्ये. तर इम्पल्सची रिंग झालेली आहे 21 मध्ये कन्वर्ट, 19 to 21. मॉडिफिकेशन झालेली आहे. चला आता टायर बसून घेऊया. बघूया कसं दिसतंय. जामच मोठा दिसायला लागली गाडी. हाईट इन्क्रीज होईल गाडीची. माझी हाईट कमी, आता ही हाईट वाढल्यानंतर म्हणून मी सीट पण कमी करून घेतली. बघूया आता किती फरक पडतोय. हा एक मिनिट. तर गाडीची पुढून हाईट वाढलेली आहे, हँडल पण हाईटला केलेलं आहे. काय होतंय बघूया आता परफॉर्मन्स काय देत आहे. एक मिनिट.
तगड़ा पैटिस खा रहा है, क्या है भाई? काली काली दिख रही है तू अंड्या. आता आम्ही आलो. माझं झालं खाणे दे आता माझं. अंड्या